नमस्कार मित्रांनो, मी गणेश टिळेकर आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये। व्हिडिओचं टायटल बघून नक्कीच तुम्हाला कळलं असेल आज आपण कुठे आलेलो आहोत। यस, आज आपण कोथळीगडला आलेलो आहोत आणि आपल्यासोबत आजच्या प्रवासामध्ये पुन्हा एकदा संकेत सर आहेत। तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही पाहिला असेल ईर्षारगडमध्ये संकेत सर आपल्यासोबत होते। तोही व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर वरती आय कार्डवरती लिंक येत असेल, जाऊन तुम्ही बघू शकता। चला मग आपल्या व्हिडिओची सुरुवात करूया। थोडंसं पुढे आल्यावरती रस्त्यामध्ये जर तुम्ही बघत असाल तुम्हाला दरड कोसळलेली दिसेल। असं तुम्ही पुढे जर बघत असाल कॅमेरा जर तुम्हाला दिसत असेल तर पुढे सुद्धा ही दरड कोसळलेली आहे। येताना काळजीपूर्वक या आणि पावसाचे दिवस आहे आणि येताना प्रॉपर शूज घालून या आणि रेनकोट वगैरे घेऊन या, जेणेकरून जर तुम्ही आलात तर तुम्हाला इथं अडचणी होणार नाही। आणि येताना कृपया करून चप्पल सँडल घालून येऊ नका, आलात तर तुमचे पाय स्लिप होण्याचे चान्सेस जास्त आहेत। आता सध्या पाऊस नसल्यामुळे इथं काय प्रॉब्लेम नाही आहे, पण पाऊस पडला तर प्रॉब्लेम होऊ शकतो। त्यामुळे जर तुम्ही येत असाल तर ही सर्व प्रिपेअर करून तुम्ही या। चला मग पुढे जाऊया। फायनली आपण चालत चालत वरती आलेलो आहोत आणि थोडंसं पुढे गेल्यावर आपल्याला पेठ हे गाव लागेल। आणि जर तुम्ही मागे बघत असाल आपल्याला किल्ल्याचा सुळका दिसायला सुरुवात झालेली आहे आणि खूप असं भन्नाट असा व्ह्यू येणार आहे। आता सध्या खूप पाऊस पडत होता म्हणून आम्ही थांबलो होतो, जसं आता पाऊस थांबला आम्ही निघालो आणि खूप सुंदर असं वातावरण आलेलं आहे। तुम्हाला सिनेमॅटिक शॉट दाखवतो, नक्की बघा। आवडलं तर लाईक करा आणि इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये। फायनली आपण किल्ल्याच्या मेन गेटच्या इथं आलेलो आहोत। तुम्ही हा जो दरवाजा मागे बघत असाल हा मेन दरवाजा, इथून आपल्याला वरती यायला रस्ता आहे आणि इथून पुढे तो व्हिडिओ असणार आहे, खूप भन्नाट असणार आहे। नक्की व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा। चला आपण वर जाऊया।
फायनली आपण किल्ल्यावरती आलेलो आहोत. चला तुम्हाला सिनेमॅटिक स्टाईलमध्ये दाखवतो. नक्की बघा, आवडलं तर लाईक करा. चला मग सिनेमॅटिक शॉट बघू. मला एक छोटासा प्रश्न विचारायचा होता. मी खूप लोकांना हा प्रश्न विचारला पण मला उत्तर व्यवस्थित भेटलं नाही. तर कोणाला माहीत असेल तर प्लीज मला सांगा. मागे जर तुम्ही बघत असाल इथं लिहिलं आहे स्त्रियांनी बाहेरून दर्शन घ्यावे, असं का आहे? कारण की मी खूप लोकांना विचारलं, मी खूप लोकांचे व्हिडिओ पाहिले, त्यांना कमेंट करून पण विचारलं, तर मला कोणी असं बऱ्यापैकी उत्तर भेटलं नाही. जर कोणाला माहीत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा.